नमस्कार, मराठी टिप्सेरी आमच्या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। सर्दी, खोकला, घशामधील खवखव किंवा इम्युनिटी तुमची कमी असेल तर हे साधं औषध हे प्रत्येक मेडिकल दुकानामध्ये मिळतं। आयुर्वेदिक औषधी आहे। हे जर आपण मधासोबत घेतलं अगदी 1 वर्षाच्या मुलापासून तर सर्व लोकांना हे वापरता पण येतं। आणि हे जर आपण औषध घेतलं तर सर्दी, खोकला, घशामधील खवखव, रोगप्रतिकार शक्ती कमी असणं। तर हे चूर्ण कोणतं आहे, ते कसं वापरायचं आहे ते आपण पाहणार आहोत। पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। सर्दी, खोकला आणि घशामधील खवखव, इम्युनिटी कमी असणं यासाठी खूप सारे आयुर्वेदिक उपाय आहेत। परंतु सध्या लॉकडाऊनमुळे आपल्याला विविध प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती आणणं शक्य नसतं। परंतु आज मी तुम्हाला अशा औषधी सांगणार आहे जी सर्व मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला उपलब्ध होईल आणि वापरण्यासाठी सुद्धा ती अत्यंत उपयुक्त आहे। 100% आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि याच्यामध्ये 5-6 आयुर्वेदिक वनस्पतीचं एकत्र कूट करून ते भरलेलं आहे। तर हे जे चूर्ण तुम्हाला दिसतं आहे हे कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला सहजरित्या मिळतं। याचं नाव आहे सीतोप्लादी चूर्ण। सीतोप्लादी चूर्ण याला म्हणतात। मेडिकल स्टोअरमध्ये आपल्याला हे सहजरित्या उपलब्ध पण होतं आणि हे कुठल्याही ब्रँडचं चालेल तुम्हाला। हे झेंडूचं आहे, वैद्यनाथचं पण मिळतं किंवा कुठलाही ब्रँड असेल तरी त्यामधले जे आयुर्वेदिक घटक आहेत ते सर्व आयुर्वेदिक घटक हे सारखेच आहेत आणि त्यामुळे हे अत्यंत उपयुक्त रसायन आहे। तर त्याचा वापर कसा करायचा आहे ते आपण पाहूया। तर याचा वापर करताना आपल्याला मोठ्या माणसांसाठी जर आपण याचा वापर करत असू तर 1 चमच्यावर हे सीतोप्लादी चूर्ण आपल्याला घ्यायचं आहे आणि छोट्या मुलांसाठी जर आपण याचा वापर करत असू तर अगदी 1 वर्षाच्या मुलाला जर तुम्ही याचा वापर करत असाल तर एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सीतोप्लादी चूर्ण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मध मिक्स करून ते बाळाला खायला द्यायचं आहे। मोठ्या व्यक्तींसाठी 1 चमच्यावर हे सीतोप्लादी चूर्ण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मध मिक्स करून द्यायचं आहे। आता याचं जे प्रमाण आहे ते थोडंफार कमी जास्त झालं तरी कुठलाही साईड इफेक्ट नाही। ही 100% आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेली ही औषधी आहे। खास सर्दी, खोकला, घशामधली खवखव, छातीमधला कफ आणि इम्युनिटी तुमची स्ट्रॉंग करण्यासाठी ही औषधी बनवलेली आहे। मधाबरोबर घेऊ शकता। आता ज्यांच्याकडे मध उपलब्ध नाही ते दुधामध्ये सुद्धा ही औषधी घेऊ शकतात। 1 चमच्याभर मध घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे त्याला चांगल्या रीतीने आणि हे चाटून घ्यायचं आहे। बाळाला देत असाल तर चाटायला द्यायचं आहे। मोठ्या माणसाने सुद्धा हे त्याच पद्धतीने खायचं आहे। हे गोड लागतं, या चवीला सुद्धा हे खूप चांगलं असतं, गोड लागतं हे खायला सुद्धा। 1 तासभर त्यानंतर काही खायला द्यायचं नाही। असं केलं तर खोकला तुमचा पटकन थांबून जातो। हे सहज उपलब्ध होणारं मेडिकल स्टोअर मधले अत्यंत साधा सोपा हा आयुर्वेदिक घटक आहे। झेंडूचा मिळतो, वैद्यनाथचा मिळतो, आणखी बरेचसे आयुर्वेदिक प्रोडक्ट बनवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांचे हे सीतोप्लादी चूर्ण हे मिळतं। आता हे तुम्हाला मी बनवून दाखवलं असतं। माझ्याकडे ह्या सगळ्या वनस्पती पण आहेत ज्या याच्यामध्ये वापरलेल्या आहेत। याच्यामध्ये सरकरा असते, वामसा वनस्पती आहे, याच्यामध्ये पिंपळी आहे, विलायची आहे, मिरी आहे, याच्यामध्ये असे विविध प्रकारचे जे आयुर्वेदिक वनस्पती आहेत ते याच्यामध्ये आहेत। परंतु सर्व गोष्टी तुम्हाला मिळणं शक्य नाही या लॉकडाऊनमुळे आणि म्हणून कुठल्याही मेडिकल स्टोअर मध्ये तुम्हाला हे सीतोप्लादी चूर्ण सहजरित्या उपलब्ध होतं। हे चूर्ण तुम्ही एक आयुर्वेदिक घटक इम्युनिटी तुमची वाढवण्यासाठी म्हणून वापरू शकता। सर्दी, खोकला, घशामधली खवखव हे वातावरण बदलामुळे होणारे जे आजार आहेत ते घालवण्यासाठी या औषधीचा तुम्ही अवश्य वापर करा आणि अशाच नवनवीन उपायासाठी मराठी टिप्सेरी आमच्या YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।